नमस्कार. हेल्थ टिप्स मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हेल्थ टिप्स मराठी यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास असे जबरदस्त हेल्थ टिप्स, जो काही खास घरगुती उपाय. जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तो घालवण्यासाठी खास घरगुती उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझे हेल्थ टिप्स मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, हवामान बदलताच वेगवेगळे आजार व्हायला सुरुवात होते. त्याचपैकी एक म्हणजे खोकला. खोकला एक आजार आहे. लहान मुलांना आणि वृद्ध माणसांना याची प्रतिकारशक्ती जास्त कमकुवत असते. अशांना खोकला हा आजार जास्त प्रमाणात किंवा लवकर होण्याची शक्यता असते. आज आपण या व्हिडिओमध्ये खोकला किंवा कोरडा खोकला घालवण्यासाठी काही घरगुती उपाय करता येतात का याची माहिती घेणार आहोत. कोरडा खोकला जर येत असेल तर कोमट पाण्यात 2 चमचे मध टाकून दिवसातून 3 ते 4 वेळेस ते पाणी पिलं तर कोरडा खोकला कमी होण्यास मदत होते. खोकला येत राहिल्यास कपभर कोमट दुधात चमचेभर हळद टाकून दिवसातून 2 ते 3 वेळेस घ्या, तरीही कोरडा खोकला कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर कोरडा खोकला जर येत असेल तो कोरा म्हणजेच काळा चहा 3 ते 4 वेळेस घेतला तरीही आपला कोरडा खोकला कमी होण्यास मदत होऊ शकते. नंतर लसणाच्या काही पाकळ्या बारीक करून मधासोबत खाल्ल्या तर आपला घसा मोकळा होऊन खोकला कमी होण्यास मदत होऊ शकते. खोकला कमीसुद्धा होतो. यानंतरचा उपाय म्हणजे तुम्ही आल्याचा वापर करू नये. जुन्या काळापासून खोकल्याचा उपचारासाठी आल्याचा वापर केला जातो. यासाठी काय करायचं, आले कापून बारीक करायचं, त्यानंतर ते कपभर पाण्यात 10 मिनिटे उकळून घ्यायचं आणि दिवसातून 3 ते 4 वेळेस हा काढा प्यायचा. यामुळे आपला घसा मोकळा होतो. घसा मोकळा होण्यास मदत होते. खोकलासुद्धा कमी होतो. आणि त्याचबरोबर खोकला जर येत असेल तर तुळशीच्या पाण्याचा गळा किंवा तुळशीचे पाने खाल्ले तरी खोकला कमी होतो. त्याच्यानंतर कोरडा खोकला जर येत असेल तर डाळिंबाची साल बारीक करून घ्यायची आणि ती कोमट पाण्याबरोबर उकळून घ्यायची आणि नंतर त्या जर पाण्याने घसा मोकळा होतो आणि ते पाणी जर पिलं तर आपलं छातीतलं कफ मोकळा होऊन खोकला कमी होतो. त्याचबरोबर जर कोरडा खोकला घालवण्यासाठी घरगुती उपाय अजून बरेचसे असतात. जसे की तुम्ही मधाचा उपयोग एक सहज करू शकतात. आले आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होते. आल्याचा उपयोग करू शकता. डाळिंबाचा उपयोग केला तर ते बी आपल्याला खूप फायदेशीर ठरू शकतं. आणि हे सर्व उपाय म्हणजे याच्यातून कोणताही दुष्परिणाम होणार नाही. हे सगळे आयुर्वेदिक उपाय आहेत. हे तुम्ही नक्की करून बघा आणि फरक पडल्यानंतर कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.